हाय फ्रेंड्स, मी दुर्गेश मकवान. वेलकम बॅक टू अनअकॅडमी लाईव्ह यूट्यूब चॅनल. सगळ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आहे मित्रांनो की आता आजच कंबाईन परीक्षेची ॲड डिक्लेअर झालेली आहे, ज्यामध्ये जवळपास तुम्हाला 806 पदांसाठीची ही जाहिरात या ठिकाणी बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्यवस्थित पद्धतीने आता जो उपलब्ध वेळ आहे यामध्ये काय करायचं आहे किंवा पदांची संख्या कोणत्या पदासाठी किती आहे याबद्दलचे सर्व डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बट सगळ्यांनी जी जोमाने तयारी सुरू केलेली असेल तर आता आणखीन आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा वर्क या ठिकाणी करावं लागणार आहे. आपल्या तयारीमध्ये आपल्याला थोडासा जास्त वेळ द्यावा लागणार आहे आणि तुमच्या तयारीमध्ये आम्ही नेहमी तुमच्या सोबत असणार आहोत. तर व्यवस्थित पद्धतीने जे मी माहिती या ठिकाणी सांगणार आहे ती व्यवस्थित समजावून घ्या. आता 806 पदांसाठी जी काही आता कंबाईन परीक्षेची महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब परीक्षा ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये PSI, STI आणि ASO या 3 पदांसाठीची जी काही संयुक्त पूर्व परीक्षा घेतली जाणार आहे, या संयुक्त पूर्व परीक्षेसाठीची जाहिरात या ठिकाणी डिक्लेअर झाली 806 पदांसाठी, ज्यामध्ये आता आपण लेट्स क्रॅक इट याला अनुसरून आपण कशा पद्धतीने तयारी करायची आहे किंवा कशा पद्धतीने आपण प्रिपरेशन करून जास्तीत जास्त स्कोर करू शकतो याकडे आपला विशेष फोकस असणार आहे. बट त्या अगोदर जी जाहिरात आलेली आहे ती जाहिरात कशा स्वरूपाची आहे त्याकडे आपण एकदा लक्ष देऊया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कंबाईन परीक्षेसाठी गट ब परीक्षेसाठी PSI, STI आणि ASO या पदासाठी जी काही जाहिरात डिक्लेअर केलेली आहे ती 806 पदांसाठी असणार आहे. आणि या 806 पदांसाठी होणारी जी काही पूर्व परीक्षा असेल ती 3 मे 2020 रोजी होणार आहे. म्हणजे आतापासून जर आपण आजपासून जर दिवस मोजायला सुरुवात केली, कारण आता दिवसांवर आपला अभ्यास येणार आहे की एवढ्या दिवसांमध्ये आपल्याला पूर्ण सिलेबस कसा मॅनेज करायचा आहे, प्लस आपल्याला प्रॅक्टिस टेस्ट कशा द्यायच्या आहेत, हे सगळं काही बर्डन तुमच्यावर असेल मित्रांनो. बट काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत व्यवस्थित पद्धतीने तुमची तयारी करून घेणार. यामध्ये 3 मे रोजी तुम्हाला बघायला मिळेल की 2020 ला ही परीक्षा होईल. महाराष्ट्रातल्या एकूण 37 जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. आता यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट पहिल्यांदा आपण बघतो ऍड डिक्लेअर झाली म्हणजे की कोणत्या पदासाठी किती जाहिरात आलेली आहे, किती पदांसाठीची जाहिरात आहे. तर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्ट तुम्हाला बघायला मिळेल या ऍड मध्ये, ती म्हणजे PSI या पदासाठी सर्वाधिक पदं तुम्हाला बघायला मिळतील. पदांचं जरा विभाजन बघितलं, या 806 पदांपैकी कोणत्या पदासाठी किती जागा आहेत तर लक्षात घ्या, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे ASO या पदासाठी जर तुम्ही बघितलं तर जवळपास 67 पदांची भरती या ठिकाणी होईल. लक्षात येते, 67 पोस्ट जे आहेत या तुमच्या ASO यासाठी आहेत. त्याचं पूर्ण डिस्ट्रीब्युशन जे तुम्हाला दिलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. लक्षात येते. आणि यामध्ये सर्वसाधारण या वर्गासाठी तुम्हाला बघायला मिळेल की 44 पद आहेत, बाकीचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले बघायला मिळतील. सगळ्यात महत्वाचं दुसरी पोस्ट STI राज्य कर निरीक्षक या पदासाठीची जी काही पदसंख्या आहे ती म्हणजे 89 पदं या ठिकाणी STI ची या वर्षी या ठिकाणी भरली जाणार आहेत आणि यासाठी ही पूर्व परीक्षा होईल. आणि सगळ्यात महत्वाची आणि मोस्ट इम्पॉर्टंट, महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी ज्या पोस्टची आतुरतेने वाट बघत असतात ती म्हणजे PSI. यासाठी सगळ्याधिक जास्त जागा तुम्हाला बघायला मिळतील, कारण या पदासाठी जवळपास 650 पोस्ट या वर्षी फिलअप केल्या जाणार आहेत. PSI ची 650 जागा या ठिकाणी या ऍड मधून भरल्या जातील. आणि जोमाने तयारी करा मित्रांनो. या जोमाने तयारी करण्यासाठी तुम्हाला कोणत्या घटकांची मोस्ट इम्पॉर्टंट गरज पडेल ते या ठिकाणी लक्षात घ्या. वास्तविक या पदांच्या रिलेटेड ही तुम्हाला डिटेल्स या ठिकाणी बघायला मिळतात. 650 पदं असतील STI चे, तुम्हाला 89 पदं, सोबतच ASO साठी तुम्हाला 67 पोस्ट आहेत. लक्षात येते. मग या पदांच्या संदर्भामध्ये आता आपल्याकडे जो टाइम अवेलेबल आहे तो म्हणजे 65 डेज, 65 दिवस आपल्याकडे अवेलेबल आहेत. मग या 65 दिवसामध्ये आता आपण आपलं प्रिपरेशन कसं केलं पाहिजे, कारण आता सगळी धांदळ उडालेली असेल की किती कमी टाइम आहे आणि किती जास्त सिलेबस आहे. तर वास्तविक तसं टेन्शन घेण्याची काही गरज नाहीये. फक्त फोकस राहा. जो तुमचा टार्गेट आहे, जी तुमची एक्झाम टार्गेट आहे त्याकडे फक्त व्यवस्थित फोकस करून तुम्ही एक्झामला आता सामोरे जाण्याची तयारी ठेवायची. कोणताही तुमचा आत्मविश्वास डगमगू द्यायचा नाहीये. डगमगत असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी सेशन्स बघून घ्यायचे, कशा पद्धतीने प्लॅनिंग करायची आहे सगळं व्यवस्थित लक्षात घ्यायचंय. आता 65 डेज मध्ये तुम्हाला PSI, STI, ASO साठी जो पण तुमचा टार्गेट असेल त्यासाठी तुम्हाला करायचं काय, पहिली गोष्ट की तुम्ही मागचे मेरिट्स लक्षात घेणं गरजेचं आहे. लक्षात येते. या ठिकाणी बघा 2018 मध्ये आणि 2019 मध्ये या 3ही पदांसाठीचे मेरिट्स किती लागलेले होते ते आपण बघूया.
वास्तविक त्यावेळेस पदसंख्या ही कमी होती, यावेळेस पदांची संख्या जास्त आहे. मग तुम्ही असा त्याचा अर्थ नका काढू की यावेळेस मेरिट कमी येणार. जर कदाचित पेपर सोपा निघाला तर मेरिट वाढू शकते. त्यामुळे ऑन एन ॲव्हरेज प्रत्येकाने ही तयारी ठेवायची आहे. एक ॲव्हरेज बघून घ्या की 2018 मध्ये बघा PSI या पदाचं मेरिट लागलेले होते 44 मार्क. 2019 मध्ये पण तेवढंच मेरिट लागलेलं होतं 44 मार्क. 2018 मध्ये STIचं मेरिट होतं 55 मार्क, पूर्व परीक्षेच्या संदर्भात बोलतोय मी. 2019 मध्ये होतं 56 मार्क. आणि असिस्टंट ASOच्या एक्झामसाठी ASOच्या पोस्टसाठी मेरिट 2018 मध्ये 50 मार्क आणि इथे 57 मार्क. यातून तुम्हाला एकच ॲव्हरेज बघायला मिळतो, तो म्हणजे तुम्हाला फक्त 60 मार्क्स पर्यंत पोहोचायचं आहे. लक्षात येतंय? जर का तुम्ही 60 मार्क पर्यंत पोहोचले तर जवळपास तुम्ही तीनही या पोस्टसाठीची मुख्य परीक्षा देण्यासाठी पात्र ठरतात. लक्षात येतंय? म्हणजे जर तुम्हाला PSI तुमचं टार्गेट असेल तर तुम्ही 50 मार्क्स क्रॉस करणं 100% गरजेचं आहे. 50+ जाणं 100% गरजेचं आहे. 50+ म्हणजे 55 पर्यंत पोहोचले की तुम्हाला 100% PSIचं मेरिट तुमचं क्रॅक होतं. बट डिपेंड करतं की पेपर सोपा आला, म्हणून मी या ठिकाणी सांगतोय की 60 पर्यंत पोहोचण्याचं टार्गेट ठेवा. 100% तुमची प्रिलिम क्रॅक होते म्हणजे होते आणि तुम्ही या तीनही पदांपैकी कोणत्या तरी एका पोस्टसाठी, 2 पोस्टसाठी किंवा तीनही पदांसाठीच्या मुख्य परीक्षेला तुम्ही पात्र ठरतात. मग यासाठी आपल्याला आता करावं काय लागेल? ॲज इट इज मी तुम्हाला सांगितलं की मार्कांचं सिच्युएशन काय आहे. बट आता पोरांना, तुम्हाला सर्वांना काय वाटत असेल की बाबा आपण आता हे जे सब्जेक्ट्स आहेत या सब्जेक्ट्सकडे कोणते स्कोरिंग सब्जेक्ट आहे, कुठे जास्त फोकस करणं गरजेचं आहे. वास्तविक तुम्हाला एका तासाच्या वेळामध्ये पूर्ण तुम्हाला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. आणि या 100 प्रश्नांचं विभाजन जे आहे हे आपण सब्जेक्ट वाईज जर केलं तर मी या ठिकाणी 2 ग्रुप तयार केलेले आहेत. या 2 ग्रुपमध्ये जो ग्रुप A आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फोकस करणं पण गरजेचं आहे. कारण वास्तविक चालू घडामोडीचे तुमचे 15 प्रश्न येणार, सामान्य विज्ञानचे तुमचे 15 प्रश्न, बुद्धिमत्ताचे तुमचे 15 प्रश्न, म्हणजे जवळपास तुमचे 45 पैकी तुम्हाला या ग्रुप A चे जे सब्जेक्ट्स आहेत इथे तुमचे जवळपास 21 मार्क येणं गरजेचं आहे. मी अंदाजे सांगतोय तुम्हाला की जवळपास तुमचे एवढे मार्क येणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रुप बी मधले सगळे फेवरेट सब्जेक्ट्स आहेत, प्रत्येकाचे फेवरेट सब्जेक्ट आहेत. कारण मोस्ट ऑफ सब्जेक्ट इथे थेरोटिकल आहेत की जेणेकरून तुम्हाला वाचून ते समजत असतात. मग यासाठी तुम्हाला राज्यघटनेवर आधारित प्रश्न येतात 10, इतिहासावर आधारित प्रश्न येतात 15, भूगोलवर आधारित येतात 15, अर्थव्यवस्थेवर आधारित तुम्हाला 15, म्हणजे जवळपास तुमचे इथे टोटल मार्क्स झालेले आहेत 55. मग या 55 प्रश्नांपैकी तुमचे बरोबर यायला पाहिजे ते म्हणजे 35. जर तुमचे समजा हे 35 आणि या ग्रुप A मधले 21 जर प्रश्न बरोबर आले तर तुमचा स्कोर होतो तो म्हणजे 56 मार्क्स. लक्षात येते? मग या तत्वाला अनुसरून तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मॅनेज करणं गरजेचं आहे, जो तुमच्याकडे अवेलेबल टाइम आहे त्यामध्ये. मग तुमचा प्रश्न हा असेल की अवेलेबल वेळेमध्ये आम्ही कोणत्या सब्जेक्टकडे जास्त फोकस करणं गरजेचं आहे. तर जास्तीत जास्त तुमचे जे फेवरेट सब्जेक्ट आहेत तिथे तुम्ही जास्त फोकस करा. ज्यामध्ये बघा पॉलिटी असेल, इतिहासचा विषय असा आहे की त्यामधून आउटपुट थोडासा कमी आहे, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या इतिहासाकडे थोडंसं जास्त फोकस ठेवा. प्लस भूगोल आणि अर्थव्यवस्था, म्हणजे तुम्हाला या ग्रुप B मधून तुम्ही हार्डली या ठिकाणी 35 मार्क्स काढण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता सोय बघा आर्या पार होणार आहे आता, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला एक्झाम क्रॅक करायची आहे. तर या सगळ्या सब्जेक्टसाठी तुम्ही म्हणणार की आता उपलब्ध वेळेमध्ये रिव्हिजन, टेस्ट सिरीज वगैरे मॅनेज कसं करायचं. मी तर एकच सांगेल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे लिमिटेड सोर्सेस काढा आता. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टसाठी फक्त एकच बुक तुम्ही बघा आता, आणि एकाच बुक मधून फक्त ते हायलाइटेड पॉइंट्स आहेत किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मी तुम्हाला जे सांगितले त्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सला अनुसरून तुम्ही टॉपिक लक्ष द्यायचे आहेत. आणि ग्रुप A मधून तुम्ही हार्डली या ठिकाणी 21 मार्क्स काढले तरी तुमचा स्कोर 56 येतो. म्हणजे PSI या पदाच्या मुख्य परीक्षेसाठी तुम्ही 100% त्या ठिकाणी पात्र ठरू शकतात जर तुम्ही 55+ गेले तर. आणि यानुसार तुम्ही टॉपिक मॅनेज करा आणि 100% तुमचा स्कोर येतो मित्रांनो, व्यवस्थित येतो, लक्षात घ्या. कळतंय? त्यामुळे आता वास्तविक जरी मी तुम्हाला इथे सांगितलं चालू घडामोडी यामध्ये तुम्ही 7 फक्त काढायचे आहेत. लक्षात येते? 7 म्हणजे 50% मार्क्स काढायचे. आणि इथे ज्यावेळेस आपण म्हणतो तर पॉलिटीमधून तुम्ही 8 मार्क काढू शकतात. सोबतच तुम्हाला इथे तुम्ही 8 मार्क काढू शकतात. भूगोलामध्ये तुम्ही 10+ सुद्धा जाऊ शकतात आणि अर्थव्यवस्थेमध्ये 10, म्हणजे तुमचे जवळपास इथे 32-35 मार्क या ठिकाणी होत असतात. समजतायत? तुम्हाला या पद्धतीनुसार हे मार्क्स काढायचे आहेत. त्यानंतर
आता या सगळ्या प्रिपरेशनच्या दरम्यानमध्ये आता जो लिमिटेड टाइम आहे त्याच्यामध्ये तुम्ही फोकस कुठे करायचा आहे? पहिली गोष्ट, 100 प्रश्न तुम्हाला एका तासात सोडवायचे म्हणून टाइम मॅनेजमेंट मोस्ट इम्पॉर्टंट असेल. जास्तीत जास्त ॲक्युरसीवर फोकस करा. जास्तीत जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करण्याचा पण प्रयत्न करा, पण ॲक्युरसी त्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे उगाचच जे क्वेश्चन 100% माहीत नसतील त्याच्यामध्ये अंदाजे उत्तर देण्याचा प्रयत्न करू नका. पूर्व परीक्षा एक जर तुम्ही पास झाले तर तुम्हाला 3 मुख्य परीक्षा देण्याची संधी मिळते, कारण एका पूर्व परीक्षेच्या आधारावर टप्प्याटप्प्याने जे मेरिट मी तुम्हाला सांगितले, जेवढे मार्क्स तुम्ही मेरिटमध्ये क्रॅक केलेले असतील तेवढ्या त्या पदासाठी तुमची मुख्य परीक्षा होत असते. म्हणून जास्तीत जास्त 60+ जाण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर 100% तुम्हाला 3 मुख्य परीक्षा किंवा 2 100% देता येतात. यासाठी मात्र तुम्हाला थोडंसं कठोर परिश्रम घेणं गरजेचं पडणार आहे. मग त्यासाठी आपलं आता वेळेचं टाइम टेबल कसं करायचं? मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थी एका गोष्टीकडे फोकस करत नाही, तो म्हणजे प्रॅक्टिस टेस्टकडे फोकस करत नाही. म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की तुम्ही आता प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिस टेस्ट देण्याची पद्धत तुम्ही स्टार्ट करा. आता तुम्ही जास्तीत जास्त वेळ प्रॅक्टिसला देणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला क्वेश्चन्स कसे येतात हे माहिती असणं गरजेचं आहे आणि क्वेश्चनला टॅकल कसं करायचं हे माहिती पडणं गरजेचं आहे. त्यामुळे आता तुम्ही जो पण दिवसाचा दररोजचा वेळ जो काही अभ्यासाचा देणार, आणि मे बी तुम्ही जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. 10 किंवा 10+ आवर्स तुम्ही द्यायला प्रयत्न करणंच आवश्यक आहे. जे आता नव्याने तयारी करत असेल त्यांनी सुद्धा आणि जे अगोदर पासून तयारी करतात त्यांनी सुद्धा जवळपास फुल टाइम स्टडी आता करणं गरजेचं आहे. मग यामध्ये तुम्ही जवळपास तुमच्या दिवसातला 75% वेळ जो आहे तो तुम्ही वाचन करण्यावर, लेक्चर्स बघण्यावर, तुम्ही व्हिडिओ लेक्चर जे बघत असता अनअकॅडमीवर त्यावर तुम्ही तो देणं गरजेचं आहे. सोबत 25% वेळ जो आहे तो तुम्ही सराव प्रश्नांसाठी देणं गरजेचं आहे, टेस्ट सिरीजसाठी किंवा प्रॅक्टिस क्वेश्चनसाठी. लक्षात येते? म्हणजे तुमच्या 10 तासापैकी तुम्ही 7.5 तासांचा वेळ जो आहे हा जवळपास तुम्ही वाचन किंवा व्हिडिओ लेक्चरसाठी आणि जवळपास 2.5 तासाचा जो काही वेळ आहे हा तुम्ही प्रॅक्टिस टेस्टसाठी, म्हणजे क्वेश्चन्स कसे आहेत, कोणत्या टॉपिक्सवर आहेत, कोणत्या घटकावर आहेत, थोडंसं बारकाव्याने थोडंसं अभ्यास करणं गरजेचं आवश्यक आहे. सोबत प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण प्रॅक्टिस टेस्टचं महत्व असं असतं की मित्रांनो की जसं मी तुम्हाला सांगतो की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पण इतके महत्वाचे आहेत की तुम्हाला कळतं की कोणत्या टॉपिकवर तुम्हाला जास्त फोकस करणं आवश्यक आहे. यासाठी अनअकॅडमी प्लस प्लॅटफॉर्मवर तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट सुद्धा मिळत असतात. आणि तुम्ही ज्यावेळेस अनअकॅडमी प्लस प्लॅटफॉर्मला जॉईन होतात त्यावेळेस फक्त तुम्हाला प्रॅक्टिस टेस्टच नाही तर तुमच्या अभ्यासाच्या तयारीसाठी तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टला अनुसरून कोर्सेस अवेलेबल आहेत की जेणेकरून तुमचा कमी वेळामध्ये 100% परीक्षाभिमुख आणि जास्तीत जास्त अभ्यास त्या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी बघा, PSI-STI-ASO साठी तुम्हाला या ठिकाणी 13 टेस्ट देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी विषयानुसार आहे, फुल टेस्ट सिरीज सुद्धा आहेत की जेणेकरून तुमच्या राज्य कंबाईन एक्झामसाठीची जी काही तयारी होणं गरजेचं आहे या संपूर्ण टेस्ट तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या दिवसाच्या अगोदरपर्यंत पूर्ण होऊन जातात. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी जास्तीत जास्त टेस्ट देता येतात. सोबत जर तुम्ही प्लसमध्ये असाल ना तर तुम्हाला हे 2 कोर्सेस आहेत जे ऑलरेडी त्या प्लॅटफॉर्मवर सुरू आहेत आणि तुम्हाला ते बघण्याची खूप सुवर्ण संधी आहे मित्रांनो. कारण बघा, एक समग्र बॅच आहे आणि एक प्रिलिम बॅच आहे. या बॅचला जर तुम्ही जॉईन होत असाल, आता सुद्धा तुम्हाला जॉईन होण्याची खूप उत्कृष्ट संधी आहे, कारण तुमच्याकडे जो 65 दिवसाचा टाइम अवेलेबल आहे तर या 65 दिवसामध्ये तुम्ही कुठपर्यंत आणि किती जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे हे प्रिलिमच्या कोर्समधून तुम्हाला 100% समजतं. त्यामुळे या कोर्सेसला तुम्ही नक्की जॉईन व्हा. वास्तविक या कोर्सेसमध्ये, या समग्र कोर्समध्ये मी स्वतः सुद्धा पॉलिटी आणि करंट अफेअर शिकवतोय. म्हणजे तुमचा जवळपास 25 मार्काचा सिलेबस मी तिथे कव्हर करतोय. लक्षात येतं? आणि या प्रिलिम मध्ये सुद्धा मी करंट अफेअर शिकवतोय. म्हणजे तुमचे 15 मार्काचा टॉपिक मी इथे शिकवतो. म्हणजे या दोन्ही कोर्समध्ये तुम्हाला मी आहे त्या ठिकाणी, बाकीचे सुद्धा एज्युकेटर्स आहेत. म्हणजे तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळते तयारी करण्याच्या उद्देशाने. मग आता हे सगळं काही तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकतं? आता ज्यांना बघा वर्षाचं शक्य असेल ते वर्षाचं सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. वास्तविक आणखी एक मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्ट की जे आता समजा 2 वर्षाची तयारी करण्याचा विचार करत असतील, जे नवीन स्टुडंट असतील, इन फ्युचरमध्ये त्यांनी टार्गेट ठेवलेलं असेल 2020 किंवा 21 किंवा 22ची एक्झाम, तर नक्कीच त्यांनी 2 वर्षाचं सबस्क्रिप्शन घेणं आवश्यक आहे. कारण फीज या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे, 9,100 रुपये करण्यात आलेले. पण ज्यांना समजा फक्त एवढ्याच प्रिलिमसाठी अभ्यास करायचा आहे त्यांनी 100% 3 महिन्याचा सुद्धा घेऊ शकतात. 3 महिन्याची फीस तुम्हाला लागेल 3,500 रुपये. यामध्ये लक्षात घ्या, 3 महिन्याचं जरी तुमचं घेतलं तरी तुमचे प्रिलिमचे सगळे कोर्सेस बघून होतात या अनअकॅडमीच्या प्लस प्लॅटफॉर्मवर. तुम्हाला ते जे मी टेस्ट सिरीज दाखवलेत ना,
या टेस्ट सिरीज तुम्हाला सुद्धा देता येतात. त्यामुळे नक्की ही संधी वाया घालवू नका. नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करा, कोर्सला जॉईन व्हा. आणि कोर्सला जॉईन होण्यासाठी जर तुम्ही हा दुर्गेश लाईव्ह रेफरल कोड जर वापरला तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये 10% डिस्काउंट मिळतो. आणि या ठिकाणी तुम्हाला फीज बघायला मिळते बघा. अगोदर ती तुम्हाला 3,500 रुपये 3 महिन्यासाठीची जी फीज होती ती या ठिकाणी तुम्हाला 3,150 होऊन जाते. आणि जे लॉंग टर्म साठी ऍडमिशन घेणार असतील त्यांच्यासाठी 9,100 रुपयावरून ती फीज होऊन जाते 8,190. लक्षात येते. आणि जे एका वर्षासाठी ट्राय करत असतील, 1 वर्षासाठी सबस्क्रिप्शन घेण्याचं, त्यांच्यासाठी फीज 7,000 रुपये आहे. ज्यावेळेस तुम्ही रेफरल कोड यूज करतात त्यावेळेस तुमची फीज होऊन जाते 6,300 रुपये. तर नक्कीच मित्रांनो, सर्वांनी या संधीचा नक्की फायदा घ्या. आणि तुमच्या प्रिपरेशनमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आमच्या सोबत तयारी करण्यासाठी तुम्ही इथे जॉईन होणं नक्की आवश्यक आहे. थँक्यू. काही जरी अडचणी असतील मित्रांनो तर आम्ही सगळे एज्युकेटर्स तुमच्या सोबत तुमच्या तयारीमध्ये आहोत. तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करण्यासाठी गायकवाड सर आहेत, सचिन सर आहेत, हांडे सर आहेत, सोरश्री मॅडम आहेत, मी स्वतः सुद्धा आहे. सोबत सुभाष पवार सर आहेत, शीतल गायकवाड मॅडम आहेत, प्रीती राऊत मॅडम आहेत, रमेश रुनवाल सर आहेत, सोबत तुकाराम सर, सौरभ सर आणि प्रकाश इंगळे सर. अनेक सारे एज्युकेटर्स आहेत जे तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये मदत करण्यासाठी प्रत्येक सब्जेक्ट घेऊन तुमच्या समोर आहेत. फक्त तुम्ही या संधीचा फायदा घेणं खूप गरजेचं आहे. ओके. तर नक्कीच लक्षात घ्या, सबस्क्रिप्शन घेताना तुम्ही रेफरल कोड नक्की वापरू शकता दुर्गेश लाईव्ह, की जेणेकरून तुम्हाला 10% डिस्काउंट पण मिळेल आणि तुमच्या तयारीमध्ये आम्ही तुमच्या सोबत पण राहू. इट्स ओके फ्रेंड्स, थँक्यू सो मच. जय हिंद.